शकुंतला नारायण कवळे फ्रॉम दयानंद कॉलेज ऑफ फार्मसी लातूर डिग्री थर्ड इयर ची विद्यार्थिनी। वक्तृत्व स्पर्धा 2021 ऑनलाइन वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या समोर विषय मांडते सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन स्त्रियांवर होणाऱ्या शारीरिक व मानसिक अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी स्त्रियांना सक्षम कसे बनवता येईल यावर। त्यापूर्वी परस्त्री माते समान ही शिकवण देणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले माता रमाई समाजातील तमाम माता भगिनींनो बंधू भगिनींनो सर्वांच्या चरणी नतमस्तक होते आणि समान मानवा माना हो स्त्रीला समान मानवा माना हो स्त्रीला तिची अस्मिता खोडू नका देवी म्हणून भजू नका की दासी म्हणून पिटू नका। आज आपण ज्या भारत देशात राहतो त्या देशाची सांगताना शोकांतिका वाटते। ज्या देशात मेलेल्या प्रेतावर मेलेल्या प्रेताच्या जाळावर भाजलेल्या भाकरीवर जगून एक स्त्री देशाची माता बनते माई अनाथांची माय सिंधुताई सपकाळ बनते। त्याच देशात जिवंत मुलीला मारूनच्या प्रेतावर सुद्धा बलात्कार केला जाऊ शकतो। अक्षरशः एवढंच काय आपण नवरात्रीमध्ये 9 दिवस नवदुर्गेचे उपवास केले जातात रात्रंदिवस देवीची आराधना केली जाते आणि मंदिरातही बलात्कार व्हायला मागे राहिले नाहीत। त्याचबरोबर 9 महिन्याचीच पंती तिचं अस्तित्व मिटवलं जातं कळी खुडून टाकले जाते स्त्री भ्रूण हत्या। रेकॉर्ड ब्युरोच्या अहवालात म्हटल्याप्रमाणे अहवालात सांगितलंय की आपल्या देशात 29 मिनिटाला 4 बलात्कार होतात। एवढंच काय कुठे नांदेडला एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्काराचा प्रश्न असो की एका विवाहित स्त्रीला भर बाजारपेठेत चाकूने मारून तिची हत्या केली जाते। एवढंच काय जिवंत मुलीवर बलात्कार करून तिला जाळले गेलं अहो सांगताना कधीतरी अंगावर थरकाप येतो आणि वृत्तपत्र घेताना हातात घेताना कधीतरी हात थरथरतात। दररोजचं वृत्तपत्र बघितलं की कुठे अन्याय कुठे अत्याचार कुठे बलात्कार कुठे विनयभंग कुठे जाच कुठे छळ कुठे त्रास याच बातम्या सारख्या बघायला मिळतात। एवढंच नव्हे तर जगामध्ये सर्वात जास्त होणाऱ्या वेदनांमध्ये एक नंबरच्या वेदना म्हणलं तर जळताना होतात आणि जळताना ह्या एक नंबरच्या जगामध्ये सर्वात जास्त वेदना असतील तर 2 नंबरच्या वेदना ह्या प्रसूतीच्या वेळी होतात आणि स्त्री भ्रूण हत्येमध्ये अनेक स्त्रियांचे गर्भ कुत्र्यांना खायला घातले जातात। एका डॉक्टरने अक्षरशः एका डॉक्टरने मी टीव्हीवर बघितलं की स्त्रियांचे गर्भपात करून मुलींचे गर्भ कुत्र्यांना खायला घातले। ही आहे का या समाजाची परिस्थिती। आज समाजामध्ये आपण अनेक वेळा बघतो खूप स्त्रियांवर एक मुलगी जर कधी घराबाहेर गेली तर ती घरी येईपर्यंत मनामध्ये किती शंका उद्भवणार। आणखी भारत जगामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या लोकसंख्येचा लोकशाहीचा देश आहे। विश्वामध्ये देशात कोणत्याच देशाला मावशी सुद्धा म्हटलं जात नाही भारत या देशाला माता म्हटलं जातं। एवढंच काय एक प्रसंग सांगते। एक छोटस खेडेगाव असतं त्या गावामध्ये एका गावातील कट्ट्यावर 4-5 टवाळखोर मुलं बसलेले असतात। त्या गावाच्या रस्त्याने एक मुलगी जात असते जाता जाता ते मुलं त्या मुलीला म्हणतात अय गाणं म्हण गाणं म्हण गाणं ए गाणं म्हण। ती मुलगी गाणं म्हणते। ती मुलगी 4 पावलं समोर गेलेली मुलगी मागं येते आणि त्या मुलांकडे बघून गाणं म्हणते गीत माझे सूर तुझे गाणे मी गाऊ का गीत माझे सूर तुझे गाणे मी गाऊ का हात माझा गाल तुझे एक चापट मी देऊ का एक चापट मी देऊ का। काय ते हे सगळं करण्याची वेळ त्या मुलीवर। संस्थांच्या माध्यमातून ऍसिड अटॅकवर नियंत्रण कराड्यांचं प्रशिक्षण जेणेकरून मुली व महिला स्वसंरक्षणासाठी सक्षम बनतील व अनेक नराधमांचा बदला फेडू शकतील किमान त्यांच्यावर अन्याय अत्याचार होताना तरी त्या होऊ देणार नाहीत यासाठी प्रत्येक मुलीला कराड्यांचं प्रशिक्षण देणं हे आजच्या काळाची गरज म्हणून मी इथं व्यक्त करते। आणि भारत देशाची तशा एक विचार केला तर परिस्थिती खूप चांगली आहे। संस्कृती आपली आपल्याला खूप चांगले संस्कार देते ज्यामध्ये आज भारताच्या अनेक मोठमोठ्या बँकांच्या चेअरमॅन महिला आहेत। अनेक आज अनेक क्षेत्रात महिलांनी शिक्षण असेल किंवा जसे की छत्रपती शिवाजी महाराजांनी एका पाटलाने असं केलं असता त्याचे हातपाय छाटले होते तशा प्रकारची जर शिक्षा असेल तर असे नराधम असे अन्याय अत्याचार स्त्रियांवर महिलांवर करायला थोडे तरी घाबरतील। सामाजिक अन्याय अत्याचार असतील बलात्कार असतील किंवा कौटुंबिक हिंसाचार असतील याशिवाय आज भारतामध्ये अनेक मोठमोठ्या बँकांच्या चेअरमन महिला आहेत। प्रशासकीय सेवेमध्ये महिला अधिकाऱ्यांची संख्या वेगाने वाढत आहे। भारताच्या राष्ट्रपती पंतप्रधान सुद्धा महिला झालेले आहेत। अनेक राज्यांच्या मुख्यमंत्री महिला आहेत। त्याचबरोबर या प्रकारे आपण सर्वांनी विचार करून महिलांवरचे असे अन्याय अत्याचार थांबवू शकतो। प्रत्येक
दिल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त।